पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती या पुस्तकाचा अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 52. अभिवाचक जयंत ठोंबरे. करे पठार. उगवतीच्या उजव्या अंगाला पुण्यापासून 5 कोसांवर दिव्याच्या घाटाची दरड उभी आहे. दिव्याचा घाट चढून वर गेलं की कऱ्हेच्या मुलखात पाऊल पडते. दिव्याचा घाट म्हणजे करे पठाराचा उंबरठाच आहे. जेजुरीपासून वज्रगड, पुरंदर, बोबदेव घाट, दिव्याचा घाट, सोनोरीचा डोंगर, ढवळगड असा बागदार वळसा घेऊन भुलेश्वरावरता सह्याद्रीने एक चंद्रकोर रेखली आहे. या डोंगरी चंद्रकोरीच्या एका टोकावर भुलेश्वर महादेव आणि दुसऱ्या टोकावर जेजुरीचा खंडोबा उभा आहे. आणि या चंद्रकोरीसारख्या ऐन मध्यावर कऱ्हा नदी झुळझुळ वाहते. एकदा असं झालं, ब्रह्मदेव सह्याद्रीच्या शिखरावर ध्यानस्थ बसले होते. धर्मराजाने आरंभिलेल्या यज्ञाच्या काही निकडीच्या कामासाठी भीम ब्रह्मदेवांना बोलावू आला. भीम शिखर चढून वर आला, पण ब्रह्मदेवांची ब्रह्मानंदी टाळी लागली होती. भीमदेवानं त्यांची समाधी उतरवण्यासाठी अनेकविध प्रयत्न केले, पण विधिराज काही सावध होईनात. भीम मोठ्या चिंतेत पडले. एवढ्यात त्याला ब्रह्मदेवांच्या शेजारीच असलेला त्यांचा कमंडलू दिसला. त्यात पाणी होते. भीमाने तो कमंडलू उचलला आणि ब्रह्मदेवाच्या मस्तकावर ओतला. कमंडलूतलं गारगार, गोडगोड आणि स्वच्छ पाणी त्यांच्या मस्तकावरून खळाळू लागलं. सह्याद्रीवरून ही गंगा भुई भिजवीत, मोत्यांची कणसे पिकवीत, फळा फुलांच्या बागा फुलवीत पूर्वेकडे धावत निघाली. ही खळखळणारी गंगा म्हणजे आमची कऱ्हा नदी. ब्रह्मदेवांच्या या कमंडलूचं नाव होतं कर. करातून ती जन्मली ती कर्जा म्हणजेच कऱ्हा, कऱ्हाबाई. अर्थात ब्रह्मदेवही या आकस्मित स्नानानं खडबडून जागे झाले. घाईघाई ब्रह्मदेव उठले आणि भीमाबरोबर तसेच गेले. कमंडलू सह्याद्रीवर तसाच लवणलेला राहिला. कमंडलू खळखळ वाहतच राहिला. शतके लोटली, युगे लोटली, अजून कऱ्हा वाहतेच आहे. या चंद्रखोरी मुलखातून कऱ्हाबाई जाते, म्हणून या पठारी मुलखाला करे पठार असं म्हणतात. पुरंदर किल्ला करे पठाराची राखण करीत उभा आहे. करे पठाराच्या मुलखात हा गड पुरंदर दिसतो कसा? चांदीच्या सुंदर तबकामध्ये मोत्यांचा तुरा ठेवावा तसा. आल्याड सोनेरी आणि पल्याड जेजुरी आणि मधून वाहते कऱ्हा. करे पठारावरचा पुरंदर जणू शिवशाहीचा तुरा. पुरंदर आता स्वराज्यात दाखल झाला होता. नेतोजी पालकर हा तिथला किल्लेदार होता. नेतोजीने गड अगदी झुंजता बनवला होता. नेतोजी कमालीचा शूर होता आणि बुद्धिमानही तसाच. पुरंदरावर बसून करे पठारातील आणि पुरंदर घेऱ्यातील अनेक फिर्यादींचे निवाडे त्यांनी अति कौशल्याने केले होते. लोक फार खुश होते त्याच्या कारभारावर. त्याची कीर्ती पसरली होती नेतोजी पालकर दूरदृष्टीने न्यायनिवाडे करतात म्हणून. महाराजांनी आपल्या किल्ल्यांची नावे त्यावेळी बदलून नवी ठेवली. रायरीचा रायगड केला होता. चाकणच्या किल्ल्याचे नाव संग्रामदुर्ग ठेवले होते, तेही याच वेळी. रोहिड्याचा विचित्रगड झाला आणि तोरण्याचा प्रचंडगड बनला, तोही याच वेळी. विजापुरामध्ये फार चिंतेचं वातावरण पसरलं होतं, तेही याच वेळी. शाही महालामध्ये चिंताक्रांत मुद्रेनं खालच्या मानेनं फारसे न बोलता आणि मुळीच न हसता जो तो वावरत होता. कोकणपट्टीतल्या आणि शाही सल्तनतीतल्या कित्येक बड्या बड्या अंमलदारांना विजापुरात मुद्दाम हुकूम पाठवून बोलवून घेतलं होतं. बडे बडे सरदार आपापसात कुजबुजत होते. दिवसेंदिवस चिंता वाढतच होती. सर्वांचे लक्ष खुदाकडे होते. हकीम शिकस्त करीत होते. बादशाह मोहम्मद आदिलशाह अतिशय आजारी होता. बादशाह आजारी असल्यामुळे अनेक बाबतीत आदिलशाही सल्तनतीत ढिलेपणा आला आहे आणि अनेक अंमलदार आपापल्या ठाण्यावरून विजापुरात जमा झालेत, ही बातमी महाराजांना समजली. पण तेवढ्यात महाराजांचं लक्ष करे पठारातील सुपे परगण्यावर गेलं. त्याला कारणही तसंच होतं. जोपर्यंत सुपे ठाणे आपल्या हुकमतीत येत नाही तोपर्यंत करे पठाराची पूर्ववेस मोकाट उघडी
आणि म्हणूनच स्वराज्याला धोक्याची आहे असं महाराजांचं मत होतं. सुपे परगणा शहाजीराजांना जहागीर होता. राजांनी तो संभाजी मोहिते यांच्या हाती सोपवला होता. संभाजी मोहिते म्हणजे ते शहाजी महाराजांच्या धाकट्या राणीसाहेबांचे भाऊ, राजाचे मेव्हणे, महाराजांचे सावत्र मामा. संभाजी मोहिते हे सुप्याच्या गढीत राहून परगण्याचा अंमल करीत. नाते तर मोठे नाजूक होते. संभाजी मोहित्यांना महाराज मामा म्हणत, पण मोहिते मामांचे आपल्या भाच्यावर मुळीच प्रेम नव्हते. म्हणूनच सुपे ठाणे परगणा खास शहाजीराजांच्या जहागिरीचा असूनही स्वराज्यात नसल्यासारखाच होता. हळूहळू मामांविरुद्ध अनेक तक्रारी महाराजांच्या कानी येऊन पोहोचू लागल्या. मामा लाच खाऊन रयतेवर जुलूम करू लागले होते. तिमाजी खंडो कुलकर्णी नावाच्या एका माणसाला मोहिते मामांनी अन्यायानं 3 महिने तुरुंगात डांबून ठेवलं. त्याच्या हातात बेड्या घातल्या, त्याला खूप चोपून काढलं. कशा करता? ह्या कुलकर्ण्याचे वतन विसाजी आणि रामाजी पंढरकर नावाच्या भावांना मिळवून देण्याकरता. या विसाजी आणि रामाजी यांनी या महान कार्याबद्दल मोहिते मामांना 1 घोडा आणि 157 रुपये लाच दिली होती. खाल्ल्या लाचेला जागून मामांनी तिमाजी कुलकर्ण्याला 3 महिने छळून त्याच्याकडनं जबरदस्तीने वतनाची सोडचिठ्ठी लिहून घेतली आणि मग तिमाजीला सोडून दिलं. तिमाजी कुलकर्णी सुटला. त्याने न्याय मागण्यासाठी सरळ कर्नाटकचा रस्ता धरला. तिमाजी शहाजीराजांकडे गेला. मोहिते मामांना समजलं आपलं पाप राजांच्या कानापर्यंत गेलंय. हे ऐकून मामांना काहीही वाटलं नाही. मामा कोणालाही भीत नव्हते. गोताला किंवा परमेश्वरालाही ते भीत नव्हते. संभाजी मामा मोहिते लाच खाण्यात पटाईत झाले होते. अगदी निर्ढावले होते. एका पक्षाकडनं लाच घ्यायची आणि मग दुसऱ्या पक्षावर अन्याय करायचा. निरपराध्याला खुशाल चोपून काढायचं, नाही ते जुलूम करायचे, असाच कारभार मामांनी चालवला होता. लाच खायची चटक मोठी भयंकर असते. माणसाच्या रक्ताची चटक लागलेला वाघ आणि लाच खायची चटक लागलेला माणूस सारखाच भयंकर, श्वापदच. मानवी जातीचे वैरीच हे. गोळ्या घालून जागच्या जागी ठार करणं हाच या दोघांवर उपाय. मोहिते मामांचे नाते महाराजांशी मोठे नाजूक होते. महाराजांच्या सावत्र आईसाहेब तुकाबाई साहेब यांचे ते प्रत्यक्ष भाऊ होते. जिजाबाई साहेबांच्या सवतीचे भाऊ. आधीच तुकाबाई साहेब जिजाबाई साहेबांचा रागराग करीत, सवती मत्सर. आणि त्यातून जर अतिशय कठोरपणाने मामांचा मनसुबा हाताळला तर सवती मत्सर अधिक भडकेल हे स्पष्ट दिसत होतं. मामांच्या विरुद्ध कितीतरी शिकायती शहाजीराजांच्या कानावर जात होत्या. तिमाजीची ही नवी फिर्याद आली. राजांनी ती ऐकून घेतली. मेव्हण्याचे एकूण काही लक्षण धड दिसत नव्हते. त्यांनी चिरंजीव शिवाजीराजांच्या नावाने पत्र लिहून तिमाजीस दिले आणि त्याला पुण्याला रवाना केलं. तिमाजीच्या फिर्यादीची चौकशी करण्यास राजांनी चिरंजीव साहेबास लिहिलं होतं. पण हे पत्र येण्याआधीच महाराज आपल्या निवडक स्वार घेऊन सुप्याला निघाले. दसरा होऊन गेला होता. दिवाळी 15 दिवसावर येऊन ठेपली होती. महाराज कऱ्हे पठारात आले. सुप्याची गढी लांबून दिसू लागली. गढीमध्ये फारशी फौज शिबंदी नव्हती. दरवाजावर पहारे होते. पाखराच्या थव्याप्रमाणे महाराज आपल्या मावळ्यांसह सुप्याच्या गढी पुढे येऊन घोड्यावरून उतरले. सरळ आत चालू लागले. आता खासा राजा आला, शहाजीराजांचा लेक, धनीच तो, त्याला कोण थांबवणार? महाराज आत गेले आणि मामासाहेबांना सांगावा धाडला की दिवाळीचा पोस्ट मागावयास आलोय. वडीलधाऱ्या माणसांकडनं पोस्ट मागण्याची त्यावेळेस रीत होती. मामांच्या निरोपाची वाट न पाहता महाराज झपाझप मामांच्या महालाकडे गेले. मामांना कल्पनाही नव्हती की हा आपला भाचा अचानक येऊन गढीत शिरेल. दरवाजावर आणि जागजागी मावळ्यांनी चौक्या धरल्या. महाराज मामांच्या समोर येऊन ठाकले. महाराजांनी मामांना सरळ सांगितलं, सुपे ठाणे आणि परगणा आमच्या स्वाधीन करा. भलताच जबर पोस्ट मागितला भाच्यानं मामापाशी. मामाचे दिवाळेच काढले. मामांनी हा दांडगावात जाणला. त्यांनी साफ नकार दिला. आपले मालक शहाजीराजे, हा पोरगा कोण हुकूम करणार? वडिलांच्या हयातीतच जहागिरीत दंडेली माजवतो. हा संभाजी मोहिता, थोरल्या महाराजांचा मी मेव्हणा आहे अशा गुरमीत धुंद होता. मामांचा बेत सरळपणे सुप्याचा ताबा देण्याचा नाही असं दिसताच महाराजांनी मावळ्यांना हुकूम केला की गिरफ्तार करा मामासाहेबांना. क्षणात मोहिते मामा कैद झाले. मामा हादरले.
आणि मामांच्या पेक्षा महाराजांचे संगडीत जास्त हादरले. आपल्या सावत्र आईच्या भावाला महाराज तडकाफडकी कैद करतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. या नाजूक नातलगाला गोंजारून आर्जवून सांगतील असं वाटलं होतं. महाराजांनी मामांना पहाऱ्यात बसवलं. गडीचा ताबा घेतला. गडीमध्ये 300 घोडा, बराचसा खजिना, कापड चोपड, चीज वस्तू होती ती जप्त केली. तो दिवस होता 24 सप्टेंबर 1656. महाराज नंतर आदरानं भेटले आणि म्हणाले की तुम्ही इथेच स्वराज्यात राहा. परंतु मामांचे मन भाच्याविषयी कधीच नीट नव्हते. ते कसे राहतील? त्यांनी नाही म्हटलं. तेव्हा महाराजांनी त्यांना सन्मानाने आणि उत्तम इंतजाम देऊन कर्नाटकात वडिलांकडे रवाना केलं. सुप्याच्या ठाण्यावर येसाजी गणेश अत्रे यास हवालदार नेमलं. सुपे कब्जात आला. आता जवळजवळ संपूर्ण कऱ्हे पठार स्वराज्यात आलं. तिमाजी खंडेराव कुलकर्णी कर्नाटकातून परत आला. त्याने महाराज शहाजीराजांचे पत्र शिवाजी महाराजांना दिले. त्याची फिर्याद महाराजांनी साक्षी पुराव्यासह ऐकली आणि न्याय केला. त्याचे वतन त्याला दिले. आपल्या मेव्हण्याचे गुण शहाजीराजांना ठाऊक होते. सुप्याचा अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी छापा घालून ताबा घेतला म्हणून राजे मुळीच रागवले नाही. श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 52 आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 94 222 55 909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422 55909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल आयडी आहे imagead27@gmail.com. imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी रेडिओ जयंत लाईक करा, शेअर करा. आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे. तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.